कधी कधी असं वाटतं या सिमेंटच्या जंगलातून दूर निघून जावं, निळाशार समुद्राशी एकरूप व्हावं, गर्द वनराईत हरवून जावं, शुद्ध सात्विक आणि चवीचं तेच मनमुराद खावं. हाच तो क्षण कोकण आणि गोव्याच्या स्वच्छंद निसर्गात सामावून जाण्याचा. स्वच्छ शुद्ध आणि जीवनदायी ऑक्सिजन घेऊन जीवनाला पुन्हा रिफ्रेश करण्याचा. ऑक्सिजन पर्यटन. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान, नव मिशन. रिफ्रेश लाईफ विथ प्युअर ऑक्सिजन. नमस्कार, मी दीपेश परब कोकण सात लाईव्ह मध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे मराठी सिनेसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते अंशुमन विचारे यांच्यासोबत आणि आम्ही घेऊन आलो आहेत कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह घेऊन आलो आहे ऑक्सिजन पर्यटन ही संकल्पना आम्ही घेऊन आलो. तर आम्ही त्यांच्यासोबत या बातचीत करणार आहोत. त्यांना या कन्सेप्टबद्दल काय वाटतं आणि कोकण हे त्यांचं नेहमीच एकदम जिव्हाळ्याचं राहिलेलं आहे, कोकणात जिव्हाळ्याचं राहिलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना काय वाटतं या कन्सेप्टबद्दल. नमस्कार, मी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो कोकणचं लाईव्हमध्ये. आणि एक ऑक्सिजन पर्यटन ही एक संकल्पना आम्ही घेऊन आलो आहे. तर त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला पहिलं विचारू इच्छितो की कोकणाबद्दल आपल्याला काय वाटतं, कोकणाबद्दल जे पर्यटन आहे कोकणाचं त्याच्याबद्दल काय वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं पर्सनल असं मत आहे वैयक्तिक की जगात जर सौंदर्य कुठं असेल, खरं सौंदर्य ते कोकणात, कोकणी माणसांमध्ये. आणि कसं आहे, फणसासारखं कोकणी माणूस आहे, वरून जर टणक वाटत असेल आतून घरासारखा एक मऊ आणि गोडसर आहे. तसं कोकण इतकं अप्रतिम आहे आणि निसर्गानं कोकणाला इतकं दिलेलं आहे की मला असं वाटतं की बाहेरच्या जगामध्ये जेव्हा आपल्याला कृत्रिम गोष्टींची आवश्यकता लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑक्सिजन, आपण याने श्वास घेतो, तर तो ऑक्सिजन घेण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी लागतात, वेगवेगळे साधनं लागतात. पण कोकण असं आहे, निसर्गाने एवढं दिलेलं आहे जिथे तुम्हाला ऑक्सिजन असा मुबलक फुकट मिळालेला आहे आणि मिळतोच. मला असं वाटतं तुम्हाला तुमचं आयुर्मान वाढवायचं असेल तर कोकणात पर्यटनासाठी याच, पण मला असं वाटतं कोकणात राहायलासुद्धा कायम या, कारण कोकणाला पर्याय नाही. कोकणातलं कुठचं आवडतं ठिकाण आपलं काय? मला कोकणात मालवण आवडतं, त्यानंतर आमचं कोकणात रत्नागिरी आहे, आमचं चिपळूण आहे, त्याच्यानंतर मला या साईडला जयगड साईडला आवडतं, त्यानंतर तळ कोकणात आणखीन आवडतं. मला कोकणात जितके जितके छान छान सगळे स्पॉट सगळे आवडतात. आणि असं कॅटेगरीज नाही करू शकत, त्याचं कारण मला कोकणातलं प्रत्येक गोष्ट आवडत असते, कारण प्रत्येक गोष्टीला स्वतःचा एक इतिहास आहे, स्वतःचा एक गंध आहे, स्वतःचं एक काय म्हणतात त्याला रंग आहे. आणि हे सगळं मला असं वाटतं जिथे जिथे तुम्ही जाल ते तो सगळं रंग, तो गंध तुम्ही अनुभवा. निश्चितच मी आत्ताच एक तुमचा व्हिडिओ बघितलेला फेसबुकवरती, आपल्या मिसेस आहेत त्या टाकत असतात व्हिडिओ. तर त्याच्यामध्ये कोकणातलं जे स्पेशल फूड आहे म्हणजे मच्छीसाठी बरेचसे जण या ठिकाणी येतात. तर तुम्ही असं त्या व्हिडिओ होता की तुम्ही स्वतः ते कालवण वगैरे बनवलं आहे, तुमची मुलगी अतिशय गोड आणली आहे आणि ती सांगत असते. तर काय सांगा, कोकणातलं मच्छी फूड आणि ते तुम्ही स्वतः बनवत आहेत, मग त्याच्याबद्दल काय एक्सपिरियन्स आहे? मला कोकण म्हटलं की मासे हे समीकरणच आहे. म्हणजे कोकणात जर मासे खायचेच म्हणजे पर्याय नाही, अल्टिमेटम आहे. आणि कोकणात मला मालवणी पद्धतीचे मासे, गोड पद्धतीचे मासे, रत्नागिरीसाठी पद्धतीचे मासे हे मला स्वतः बनवायला येतात आणि मी घरी असल्यानंतर ते बनवतो. मला वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये बघत असालच. आणि मला ते इतके आवडतात कारण माशाला पर्याय नाही. मला असं वाटतं की मी मेल्यानंतर माशाला मला देऊन टाकावं, म्हणजे रिटर्न देऊन देतो. निश्चितच एक नवीन कन्सेप्ट आम्ही घेऊन आलो, ऑक्सिजन पर्यटन कोकणामध्ये. आणि या ऑक्सिजन पर्यटनाचा उद्देश आहे की कोकणाचं पर्यटन अधिक बहरावं, हा आमचा उद्देश आहे. तर काय आवाहन कराल आमच्या दर्शकांना? एवढं सांगेन की पर्यटनासाठी खूप जागा आहे, परंतु त्या जागा बनवलेल्या असतील, छान पद्धतीने मेंटेन केल्या असतील, परंतु निसर्गाच्या म्हणजे देवाने दिलेली जागा म्हणजे कोकण आणि त्यात तुम्ही नक्की या. तुमचं पर्यटन होईलच, परंतु तुमचं आयुर्मान नक्की वाढेल. आणि मी कोकणातल्या लोकांसुद्धा मी विनंती आवाहन करेन की येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला देवासमान ट्रीटमेंट द्या, कारण आज पर्यटक फार वाढले, छान पद्धतीनं आपण ट्रीटमेंट दिली, कारण आपण आदर ते करतोच, आपण प्रश्नच नाही, पण त्यात आणखीन वाढ केली तर मला असं वाटतं कोकणासारखं जगातलं उत्तम पर्यटन स्थळ कुठेही नाही. कधी कधी असं वाटतं या सिमेंटच्या जंगलातून दूर निघून जावं, निळाशार समुद्राशी एकरूप व्हावं, गर्द वनराईत हरवून जावं, शुद्ध सात्विक आणि चवीचं तेच मनमुराद खावं. हाच तो क्षण
कोकण आणि गोव्याच्या स्वच्छंद निसर्गात सामावून जाण्याचा, स्वच्छ, शुद्ध आणि जीवनदायी ऑक्सिजन घेऊन जीवनाला पुन्हा रिफ्रेश करण्याचा. ऑक्सिजन पर्यटन. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान. नव मिशन. रिफ्रेश लाईफ विथ प्युअर ऑक्सिजन.